खूप स्वागत। आज आपण पावभाजीची रेसिपी बघणार आहे। याच्या आधी पण आपण पावभाजीची रेसिपी बघितलेली आहे, माझ्या चॅनलवर जाऊन तुम्ही चेक करू शकता। आज आपण सर्व हिरव्या भाज्या वापरून ग्रीन पावभाजी कशी बनवायची ती बघणार आहे। खूप छान होणार आहे ही आजची आपली पावभाजीची रेसिपी, हेल्दी आणि पौष्टिक अशी। तर पूर्ण व्हिडिओ बघा। चला तर मग पावभाजीची रेसिपी बनवायला घेऊया। पण त्याच्या आधी तुम्ही माझ्या चॅनल नवीन असाल, अजून माझ्या चॅनल लाईक शेअर सबस्क्राइब केला नसाल तर खाली लाईक शेअर सबस्क्राइबचं बटन आहे ते क्लिक करा। त्याच्या बाजूला बेल आयकनचं बटन आहे ते क्लिक करा, म्हणजे ह्याच्या पुढचे माझे जे नवनवीन व्हिडिओ येतील त्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला येत जाईल। ग्रीन पावभाजी बनवायला मी ही ब्रोकोली घेतली आहे। पाव किलोपेक्षा थोडी जास्त आहे ब्रोकोली। त्याची फुलं काढून मी मिठाच्या पाण्यात ठेवलेलं अर्धा तास त्याला भिजत घातलेलं। ही 2 ते 3 वेळा स्वच्छ धुवून घेऊया। कुकरच्या भांड्यात मी याला शिजायला घालणार आहे। 2 ते 3 वेळा चांगली स्वच्छ मी धुवून घेतली आहे। आता ही कुकरच्या भांड्यात काढून घेते। एक वाटी ताजे मटार घेतले ते टाकते त्यात शिजायला। आणि हे 2 बटाटे घेतले सोलून स्वच्छ धुवून घेतलेत, त्याला कापते मी, म्हणजे मोठे मोठेच कापायचे, आतून कच्चे राहणार नाही, छान शिजतील आपले बटाटे। त्याच्यात 1 वाटी पाणी घालून 3 शिट्ट्यांमध्ये मी शिजवून घेते। कुकरला लावून 3 शिट्ट्या करून घेते। तीन शिट्ट्यांमध्ये छान पावभाजी आपली शिजलेली आहे ही भाजी। आता यातलं एक्स्ट्रा पाणी आहे ते आपण आधी काढून घेऊया। एक्स्ट्रा पाणी काढल्यामुळे स्मॅश पटकन होते भाजी। एक्स्ट्रा पाणी आपल्याला वरून नंतर भाजीत टाकायचे आहे। आता हे पाणी काढून आपण स्मॅश करायचे पावभाजी स्मॅशरने, म्हणजे पटकन स्मॅश होते। पाणी असेल तर वेळ लागतो स्मॅश व्हायला भाजी। छान भाजी आपली स्मॅश झाली। आता हिला बाजूला ठेवूया आपण। आता ही पालकची जुडी घेतलेली मी अर्धीच घेतली आहेत, 10-12 पानं आहेत। ती स्वच्छ धुवून स्वच्छ धुवून मी थोडीशी कापून घेणार आहे जाडसर। आपल्याला कोमट पाण्यातून काढायची ते ना, म्हणजे त्याचा रंग छान राहील हिरवा। 2 ते 3 वेळा धुवून मी जाडसर अशी कापून घेतली। आता ह्याला उकळत्या पाण्यात टाकते। पाणी आपलं उकळलंय, त्याच्यात हे पालक टाकूया। 1 मिनिट याला आपल्याला वाफवून घ्यायचं आहे थोडं पाण्यात। 1 मिनिट झाकण ठेवूया। 1 मिनिट झाले। आता गॅसची फ्लेम बंद करायची आहे। थोडंसं आपल्याला थंड करून घ्यायचं आहे। थंड झाल्यावर आपल्याला हे मिक्सरच्या भांड्यातून फिरवून घ्यायचे, बारीक पेस्ट करायची याची। भांड्यात मिक्सरच्या काढून घेते मी, थंड करून घेणार आहे थोडं पॅनवर। आणि हे जे पालकचं आपलं पाणी उरलंय ते आपल्याला टाकायचं नाही आहे, आपण ते पावभाजीत वरून टाकणार आहे, कारण आपल्या भाजीतलं सर्व कॅल्शियम वगैरे त्यातच उतरलंय। छान अशी आपली पेस्ट झाली आहे ग्रीन, छान हिरवा रंग आला आहे पालकचा। आता हे पण आपण बाजूला ठेवूया। आता ग्रीन पावभाजी आहे म्हणून मी हे हिरवे टॅमॅटो आणले आहेत 2, पाव किलोमध्ये 2 टॅमॅटो आलेत। हे 2 टॅमॅटो वापरणार आहे मी। आणि या 2 शिमला मिरच्या पण घेतल्या आहेत। टॅमॅटो आणि शिमला मिरची बारीक कापून घेणार आहे मी। गॅसवर कढई ठेवले पावभाजी बनवायला, त्यात 2 चमचे तेल टाकते मी। हे थोडंसं बटर टाकते, त्याच्यात कांदा टाकते मी। 4 ते 5 कांदे कापून घेतलेत मी बारीक। कांदा छान आपल्याला परतून घ्यायचा आहे गुलाबी रंगावर। कांदा असा छान आपला भाजला आहे। त्याच्यात 1 चमचा मी पेस्ट टाकते, आलं लसूण हिरवी मिरची कोथिंबीर आणि पुदिना टाकलाय, सर्वचं समप्रमाण आहे। आलं लसणीच्या पेस्टची रेसिपी पाहिजे असेल तर खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी लिंक दिली आहे त्याची, माझ्या चॅनलवर जाऊन तुम्ही चेक करू शकता।
आता आलं लसूण कच्चट आहे म्हणून त्याला आपल्याला छान तेलावर परतून घ्यायचं आहे, त्याचा कच्चटपणा जाईपर्यंत. छान आपली आलं लसूण पेस्ट पण भाजली. आता त्यात हे शिमला मिरची टाकते मी. 2 शिमला मिरची बारीक कापल्या आहेत. छान मिरची पण आपल्याला परतून घ्यायची आहे. त्याच्यावर हे टॅमॅटो कापले ते पण टाकते. 2 टॅमॅटो बारीक कापलेले ते पण टाकले त्यात. छान आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. ह्याच्यात आपण मीठ घालूया म्हणजे टॅमॅटो आपला लवकर नरम पडेल. 1 आणि अर्धा चमचा मीठ टाकते मी. नरम पडून टॅमॅटो लवकर शिजला जाईल म्हणून मीठ टाकले. मीठ हे हिशोबाने टाकायचं आहे कारण अमूल बटर आपण परत वरून टाकलं तर अमूल बटरमध्ये मीठ असतं ऑलरेडी. त्याच्यावर झाकण ठेवूया 1 मिनिट. टॅमॅटो आपला छान नरम झाला आहे. तर आता आपण स्मॅश करून घ्यायचं आहे चमच्याच्या उलट्या साईडनी किंवा पावभाजी स्मॅशरने पण स्मॅश करू शकता तुम्ही. तर चमच्याने स्मॅश करून घेते. छान भाजी स्मॅश करून घेतली. आता ही आपण शिजवलेली भाजी टाकूया त्याच्यात. सर्व कुकरमध्ये शिजवून घेतलेली भाजी टाकली आहे. स्मॅश करून घेतलेली ब्रोकोली आणि बटाटे. सर्व भाजी मिक्स करून घ्यायची छान. त्याच्यात हा पावभाजी मसाल्याचं 1 पॅकेट टाकते मी. कोणत्या पण कंपनीचा तुम्ही घेऊ शकता पावभाजी मसाल्याचं पॅकेट. 2 चमचे टाकायचे. त्यात हे 1 चमचा धने पावडर टाकते आणि थोडा हा अर्धा चमचा मी घरचा गरम मसाला आहे तो टाकते. हळद आपल्याला टाकायची नाही आहे कारण आपण ग्रीन पावभाजी करतो आहे. हळद टाकली तर आपल्या भाजीचा रंग चेंज होईल. सर्व मसाले परतून झाल्यावर ही पालक जी आपण मिक्सरला वाटून ठेवली आहे शिजवून ती टाकायची आहे. म्हणजे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे पातळ करायला ह्याच्यात जे आपण पाणी ठेवलेलं सर्व पालक शिजवून आणि भाज्या सर्व शिजायला घातलेलं पाणी होतं ते सर्व टाकते मी त्याच्यात. सर्व मिक्स करून घेतले आपण. थोडीशी कोथिंबीर घालते मी त्यात. कोथिंबीर घालून आपल्याला 1 वाफ काढायची आहे. आता एका वाटीत मी हे लाल तिखट घेते 1 चमचा. ह्याचे वरून आपण तडका देणार आहे. हे लाल संगेश्वरी लाल मिरचीचं तिखट आहे ते घेतलं 1 चमचा. आता 2 चमचे मी लाल मसाला घेतला. 1 मालवणी मसाल्याचा 1 चमचा घेतला आहे आणि 1 संगेश्वरीचं लाल तिखट घेतलं आहे. हे दोन्ही मिक्स करून घ्यायचे आहेत. आता वरून तडक्यासाठी हे मी तडका पॅन ठेवले. तडक्याची कढई. त्यात 1 चमचा तेल टाकते. 1 चमचा अमूल बटर टाकते. तेल आणि बटर छान गरम झालं. जास्त पण एकदम गरम नाही करायचं आपल्याला. गॅसची फ्लेम आधी बंद करून टाकायची आहे. गॅसची फ्लेम बंद केल्यावर आपल्याला हे लाल तिखट टाकायचं आहे त्याच्यावर. आता हा तडका आपल्याला भाजीवर ओतायचा आहे. अशी तडका मारून छान आपली पावभाजी रेडी आहे. त्याच्यावर थोडंसं चीज टाकते मी. चीज एकदम ऑप्शनल आहे. तुम्हाला जर आवडत असेल तर टाका. अशी चीज घालून छान आपली पावभाजी रेडी आहे. एकदम वेगळी अशी रेसिपी आपली झाली आहे पण चव तीच आहे पावभाजीची. कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी कमेंटमध्ये मला नक्की कळवा आणि आवडली असेल तर 1 लाईक आणि शेअर करायला विसरू नका.